संध्याकाळच्या वेळेपासून अगदी जेवणामध्ये सुद्धा खाल्ला जाणारा खमंग ढोकळा खायला सगळ्यांनाच आवडतो, कारण ढोकळा हा बनवायलाही सोपा आणि पचायलाही हलका असा पदार्थ आहे। तर आज आपण अगदी परफेक्ट असा मऊ लुसलुशीत जाळीदार खमंग रवा ढोकळा कसा बनवायचा ते पाहणार आहोत। हा रवा ढोकळा अगदी झटपट बनतो आणि चवीलाही अप्रतिम लागतो। चला तर मग सुरुवात करूयात। तर रवा ढोकळा बनवण्यासाठी इथे आपण एक मोठी वाटी बारीक रवा, अर्धी वाटी आंबट दही, 2 चमचे तेल, बारीक केलेली मिरची आणि आले, साखर, चवीनुसार मीठ। फोडणीसाठी लागणारे साहित्य: मोहरी, पांढरे तीळ, कढीपत्ता, काप केलेली हिरवी मिरची, बारीक चिरलेली कोथिंबीर। सुरुवातीला एका भांड्यामध्ये रवा घालूयात। रवा चाळून घ्यायचा। यामध्ये आंबट दही घालून मिक्स करूयात। अर्धा चमचा आली मिरचीची पेस्ट, अर्धा चमचा साखर, 2 चमचे तेल, चवीनुसार मीठ घालूयात। हे सगळे व्यवस्थित मिक्स करूयात। याच्यामध्ये थोडे थोडे पाणी घालून मिक्स करूयात। याची कन्सिस्टन्सी अशीच ठेवायची। आता हे मिश्रण भिजण्यासाठी 10 मिनिटे झाकून ठेवूयात। मिश्रण भिजेपर्यंत पॅन मध्ये पाणी उकळायला ठेवले आहे। यावरती स्टँड ठेवायचे। इथे ट्रेला सगळ्या बाजूंनी तेल लावून घ्यायचे। इथे तुम्ही डबा किंवा खोलगट ताट सुद्धा वापरू शकता। रवा छान असा भिजलेला आहे। यामध्ये आपण आता इनो वापरणार आहोत। इनोचे एक पॅकेट घालूयात। यावरती थोडंसं पाणी घालून मिक्स करूयात। इथे प्लेन इनो वापरा, फ्लेवरचा इनो वापरू नका। याची कन्सिस्टन्सी अशीच ठेवायची। ट्रे मध्ये मिश्रण घालून थोडंसं टॅप करूयात। मिश्रणामध्ये इनो घातल्यानंतर लगेचच मिश्रण वाफवण्यासाठी ठेवायचे, म्हणजे ढोकळा छान जाळीदार होतो। पॅन मध्ये ट्रे ठेवून यावर झाकण ठेवायचे आणि मीडियम फ्लेम वरती 15 ते 20 मिनिटे ढोकळा वाफवण्यासाठी ठेवूयात। ढोकळा वाफलत असताना पॅन मध्ये अधूनमधून पाणी चेक करायचे आणि कमी पडत असल्यास थोडे पाणी कडेने घालायचे। टूथपिकने चेक करूयात। टूथपिकला चिटकत नाही। ढोकळा तयार आहे। थोडा थंड होण्यासाठी ठेवूयात। ढोकळा थंड होईपर्यंत त्यासाठी फोडणी करूयात। कढईमध्ये थोडं तेल घालूयात। यामध्ये 2 चमचे मोहरी तडतडली की 2 चमचे पांढरे तीळ, कढीपत्ता, 2 ते 3 हिरव्या मिरच्या घालून परतूयात। फोडणी तयार आहे। गॅस बंद करूयात। आता सुरीच्या साहाय्याने ढोकळ्याच्या कडा मोकळ्या करून घेऊयात। प्लेट मध्ये काढूयात। तुम्ही ते बघू शकता, खूप छान अशी जाळी सुटली आहे। ढोकळा कट करूयात। ढोकळा नेहमी थंड झाल्यावरतीच कट करायचा, म्हणजे छान होतो। यावर फोडणी घालूयात आणि ढोकळा कट करून फोडणी घातल्यावर फोडणी ढोकळ्याला सगळीकडे लागते। यावर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात। इथे आपला हा रवा ढोकळा तयार आहे। खूप छान असा स्पॉन्जी होतो आणि त्याला छान अशी जाळी सुटते। हा ढोकळा जेवढा छान दिसतोय तेवढाच खाण्यासाठी खूप टेस्टी लागतो। तर करायला अगदी सोपा आणि पचायलाही तेवढाच हलका असा मऊ लुसलुशीत जाळीदार असा खमंग रवा ढोकळा घरी नक्की बनवा आणि आपल्या घरच्यांना सर्व करा। तर आजची रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि या चॅनेलला सबस्क्राईब करा। पुन्हा भेटू नवीन रेसिपी सोबत। तोपर्यंत बाय बाय।